हॅलो एव्हरीवन, अवी स्पेशलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे डेकोर व्हिडिओ. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी कशा पद्धतीने लोअर सिटिंग एरिया क्रिएट केला आहे. तुम्ही बघतच असताल टेंटसारखे दिसत आहे आणि याच रिझनमुळे लहान मुलांना खूप खूप आवडतात आणि त्याचबरोबर मोठ्यांनाही आवडेल कारण ते दिसायला खूपच छान दिसतं. किंवा तुम्ही बर्थडे डेकोरेशन म्हणूनही त्याचा यूज करू शकता. तुम्ही त्याला कुठेही डेकोर करू शकता, लिव्हिंग रूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा किड्स रूममध्येही त्याला डेकोर करू शकता. बनवायला खूपच सिंपल आहे आणि दिसायलाही खूपच ब्युटिफुल दिसतं. मी फक्त एका साडीपासूनच बनवले आहे आणि जे घरामध्ये ज्या वस्तू असतात त्यापासूनच डेकोर केलेले आहे. मी काहीही विकत नाही आणले. खूप बजेट फ्रेंडली आहे. याला बनवण्यासाठी काही खर्च लागत नाही. खूप सिंपल आहे. आणि तुम्हाला हा डेकोर आयडिया कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला स्टार्ट करूयात.